त्याच्या समोर 2 नंबरचा चौतरा दिसतो ना, हे आपल्या राजांचं स्वतंत्र स्वयंपाकघर होतं. महाराजांपुरतं जेवण या बाजूला इथे बनवलं जात होतं. या ठिकाणावरती जी उखळं दिसतात का, तळ कोकणामध्ये त्या भात कांडण करायचे किंवा नाचणी वरील कांडण करायचं. आपल्याकडे गहू ज्वारी बाजरी ते आपण तुम्ही वेगळ्या पद्धतीने साफ केली जाते, तसं इथे त्याला कांडणच करावं लागायचं. इथे ते कांडण करायचं, साफ करायचं. इथे चुली असायच्या, चुलींवरती जेवण बनवायचं. शिवरायांच्या आदेशानंच इथे जेवण बनवलं जात होतं. शिवरायांच्या नजरेसमोर जेवण बनवायचे. पण अनेकशा वेळेला महाराजांना काही संकटांना सामोरं जावं लागलं. आपल्या राजाला मध्येच स्लो पॉइजन विषबाधा केली, तुम्ही सर्वांनी ऐकलं. तर महाराजांना बऱ्याच वेळा अशा गोष्टींना सामोरं जावं लागलं. कोणी केली होती? कोणी? त्यांच्या पत्नी सोयराबाईंकडून दगाफटका निर्माण. पण सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की तो वाडा हे स्वयंपाकघर पाहिलं, ही उखळं पाहिली, पण हे दरवाजे काय तर याला टॅहाळी बुरुज म्हणतात. या वाड्याचं सुरक्षा रक्षक इथे पहारेदारी इथे राहायचे, इथे राहते घर होतं त्यांचं. मध्ये पार्टेशन असायचं, ते बाल्कनी होती त्यांची, हवा खाण्यासाठी जागा होती. ही बाल्कनी सुद्धा 5 मजली उंच होती. आपल्याला तिथे जाता येत नाही, तर पुढे त्यांचं सचिवालय पाहूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.